कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. कारवार जिल्ह्याच्या याण प्रसिद्ध प्रवासी स्थळार विक्षणाक गेल्ल्या 24 प्रवाशांक पोलिसांनी सुखरूप हाडले. कारवार जिल्ह्यातले याण या प्रसिद्ध प्रवासी स्थळार जंगलात फसिल्ल्या 24 प्रवाशांक सुखरूप हाडूंक गोकर्ण पोलिसांक यश मेळ्ळें. आयतार 16 फेब्रुवारीक गोकर्णच्यान विभूती धबधबो आनी याण परिसर भेट पळोवंक या जंगलात येयले 24 प्रवासी ते पळोवन परत येतना अटंब जंगलात रस्त्यामध्येच मिनी बसाचो ब्रेक फेल जाल्ल्यान हे 24 प्रवासी अडकून पडले. सुमार 3 तास पर्यंत जंगलात तेमी नेटवर्का खातीर फिरते रावले जाल्यार तेमकां नेटवर्क मेळना जालो. अखेर कसो तरी पोलिसांक संपर्क करून पोलिसां स्थानिकांच्या मदतीन या प्रवाशाक जंगलांतल्यान सोदून काडून सुरक्षीत सुखरूप हाडले. कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. आता हुबळीच्या किमतीत घरात लागचे सगळे तरेचे फर्निचर मेळचे एकमेव ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. घरात लागचे फर्निचर ऑर्डरी प्रमाणे कर्ज मेळटले. टीव्ही स्टँड, किचन, बेड आणि इतर शिवाय प्लंबिंग आयटम, सॅनिटरी, हार्डवेअर, डोर, प्लायवूड, लॅमिनेट, वॉटर टँक तसेच सोलार वॉटर फिल्टरची व्यवस्था असा. किमतीच्या बाबतीत हुबळी वयची गरज ना. त्याच किमतीत कारवारात मेळचे ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी, अपोजिट सुजुकी शोरूम, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. संपर्क नंबर 9082431025. जोयडा तालुक्याच्या अखेती ग्रामपंचायत व्याप्तीच्या श्री सोमलिंग देवस्थानाचो उद्घाटन सुवाळो 20 आणि 21 फेब्रुवारी. जोयडा तालुक्याच्या अखेती ग्रामपंचायत क्षेत्रातल्या वटलाच्या प्रसिद्ध देवस्थान अशी खासियत आशिल्ली श्री सोमलिंग मंदिराचो उद्घाटन सुवाळो आणि कळसारोहण समारंभ 20 आणि 21 फेब्रुवारी 2025 असून ब्रेस्तारा 20 फेब्रुवारीक गणपती पूजन, स्वस्ती पुण्य हवाचन, मातृका पूजन, नांदी श्राद्ध, प्रकार शुद्धी, वास्तू पूजन आणि इतर धार्मिक कार्यक्रमांत गावांतल्यान कळसाची मिरवणूक जातली. शुक्रवार 21 फेब्रुवारीक स्थल प्रकार शुद्धी, देवता हवन, दनपारा बार वातना हंडी भडंगनाथ हेंच्या महाराजाल्या हस्तान शिखर कलश स्थापना जातलो. तेजी नंतर विविध धार्मिक कार्यक्रम, रात्रीन कीर्तनाचो कार्यक्रम. या 2 दिवसात महाप्रसादाचो कार्यक्रम असून सगळ्या भक्तांक हजर रावन कृपा प्रसादाचो लाभ घेवचो अशें आयोजकांन कळयला. कारवारच्या बाळ शिवाजी शिक्षण संस्थेच्या शिवाजी बाल मंदिर इंग्लिश माध्यमिक प्राथमिक शाळेचो कार्यक्रम यशस्वी. कारवारच्या बाळ शिवाजी बाल मंदिर इंग्लिश माध्यम प्राथमिक शाळेत क्रीडा, शिक्षण आणि सांस्कृतिक विभागात साधना केलेल्या विद्यार्थ्यांक प्रशस्तीपत्र आणि बक्षीस वितरण कार्यक्रम जालो. बाळ शिवाजी इंग्लिश माध्यम प्राथमिक शाळेच्या सभागृहात हो कार्यक्रम आयोजित केल्लो. या कार्यक्रमाचे उद्घाटन श्री आदेश बांदेकर हेमी केले. या वेळार तेमी सांगले की हिंचे शिक्षक उत्तम शिक्षणाबरोबर उत्तम संस्कार दितात. हीच खरी विद्यार्थ्याक भावी जीवनात प्रगतीच्या मार्गावेली शिस्त. पावणे म्हण तामसेवाडाची अंगणवाडी शिक्षिका शिल्पा गुरुदास नाईक हेमी सांगले की विद्यार्थ्याक शिक्षणाबरोबर क्रीडा अतिमुख्य असे म्हणले. संस्थेचे सहकार्यदर्शी श्री शिवानंद कदम हेमी सांगले की इंग्लिश माध्यमिक प्राथमिक शाळेचे प्रशिक्षित शिक्षक आणि शिक्षकी आशिल्ल्यान विद्यार्थ्याला सर्वतोमुखी अभिवृद्धीक सहकार्य जाता अशी तोखणाय केली. या वेळार शिक्षण संस्थेचे सदस्य देविदास सावंत आणि शिक्षण संस्थेचे अध्यक्ष KP नाईक हेमी उलोवप केले. शाळेक लागचे उपकरण दान केले आदेश बांदेकर हेमका तशेंच शिल्पा नाईक, संस्थेचे अध्यक्ष KP नाईक आणि 22 वर्सां शाळेचे शिपाई म्हूण सुदीर्घ सेवा केले लीला P नाईक हेमका संस्थे वतीन सन्मान केलो. जयश्री सैल हेमी शाळेच्या अभिवृद्धीसाठी आर्थिक मदत केली. आभार कार्यक्रम शिक्षकाल्या मार्गदर्शनान विद्यार्थ्यांक सुंदर रितीन केले. हो कार्यक्रम राजेश्वरी नाईक हेमी चलोवन व्हयलो. पावण्याले स्वागत शाळेचे मुख्याध्यापिका मिलन J नाईक हेमी केले. विद्यार्थ्यांक प्रशस्तीपत्र प्रदान करतना तेमगेल्या पालकांक माचयेर हाडून फोटो घेतलो. ही कार्यावळ यशस्वी करूंक दैहिक शिक्षक उल्हास नाईक, नवीन गुनगा आणि इतर शिक्षकांक सहकार्य केले असे प्रसार माध्यमांक कळयला.